प्रेक्षक हो नमस्कार, मी विजया। आपण पाहत आहात आपला आवाज, आपला आवाज मध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आता वळूयात आजच्या बातमीकडे। बातमी आहे कोरठण यात्रेच्या संदर्भातील। गगनभेदी उंच उंच काठ्या, आनंदात एळकोट एळकोट जय मल्हारच्या जयघोषामध्ये आणि भंडार खोबऱ्याच्या उधळणीमध्ये कोरठणच्या यात्रेची भक्तिमय वातावरणात सांगता झाली। गगनभेदी उंच उंच काठ्या, सदा आनंदाचा एळकोट एळकोट जय मल्हारच्या जयघोषामध्ये भंडार खोबऱ्याची मुक्त उधळण करत अंढोल ताशाच्या ठेक्यावर नाचणाऱ्या तरुणाईसह हा नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी आलेल्या लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये कोरठण यात्रेची भक्तिमय वातावरणात सांगता झाली। पहाटेपासून देवदर्शनाला सुरुवात झाली। सकाळी 9 वाजता खंडोबाच्या चांदीची पालखी व अळकुटी बेल्हे कांदळी माळवाडी सावरगाव घुले कासारे कळसच्या मानाच्या पालख्यांची मिरवणूक झाली। मिरवणूक 12 वाजता मंदिरासमोर आल्यावर मानकऱ्यांचा देवस्थानकडून सन्मान झाला। दुपारी 2 वाजता बेल्हे आणि ब्राह्मणवाड्याच्या मानाच्या काठ्या मिरवणुकीने मंदिरासमोरील फरसावर येताच पारनेरचे तहसीलदार ज्योती देवरे, पोलीस उपाधीक्षक अजित पाटील, पोलीस निरीक्षक राजेश गवळी यांच्या हस्ते शासकीय महापूजा आरती झाली। ब्राह्मणवाड्याच्या काठीने देवदर्शन तर बेल्ह्याच्या काठीने कळस दर्शन घेतले। यावेळी तहसीलदार ज्योती देवरे यांनी मानकऱ्यांचा सन्मान एका शालीमध्ये गाठ मारत दोघांनाही एकत्र राहण्याचा संदेश दिला। यावेळी देवस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड, उपाध्यक्ष गंगाराम बेलकर, सरपंच अशोक घुले, विश्वस्त मोहन घनदाट, किसन धुमाळ, अमर गुंजाळ, चंद्रभान ठुबे, दिलीप घोडके, बन्सी ढुमे, किसन मुंडे, मनीषा जगदाळे, अश्विनी थोरात, देविदास क्षीरसागर, महेंद्र नरळ, साहेब गुंजाळ, जालिंदर खोसे, गोपीनाथ घुले, शांताराम खोसे आदी मान्यवरांसह सुमारे 6 लाख भाविकांनी यात्रेला हजेरी लावली होती। यात्रेत बाळ्या बुगड्यापासून घरगुती शेती उपयोगी वस्तू व मिठाईच्या खरेदीसाठी तोबा गर्दी झाली होती। यात्रेत पोलीस प्रशासनाचा चोख बंदोबस्त होता। एसटी महामंडळाने यात्रेकरूंसाठी जादा बसची सोय केली होती। तर दरवर्षीच्या तुलनेत यंदा जादा गर्दी झाल्यामुळे वाहतूक कोंडी झाली होती। इतिहासात प्रथमच मोठी गर्दी झाल्याने पार्किंगची समस्या निर्माण झाली होती। यात्रा शांततेत संपन्न झाल्यामुळे सर्वांचे आभार व्यक्त करताना काय म्हणालेत अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड ते पाहूयात। याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे पारनेर ब्युरो चीफ दत्ता गाडगे यांनी। बारा जानेवारी रोजी मानाच्या काठ्या पालख्यांच्या मिरवणुका या ठिकाणी संपन्न झाल्या। बेला ब्राह्मणवाडा या पहिल्या 2 मानाच्या काठ्यांचं देवदर्शन झाल्यानंतर इतर मानाच्या काठ्या शिखराला लाग आणि देवदर्शन होऊन हे यात्रोत्सव सांगता झालेले आहे। येथील देवस्थान हे पुरातन असून 1491 मंदिराच्या बांधकामाचा शिलालेख आहे। सर्व भावी भक्त आणि शासनाच्या माध्यमातूनही या मंदिरावरती अनेक सुखसुविधा या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत। बहुवर्ग तीर्थक्षेत्रामध्ये शासनाकडून मिळालेले 1 कोटीचा निधी आणि आता पर्यटन क्षेत्र विकासामध्येही शासनाकडून याचा विकास आराखडा मंजूर। दरवर्षी या ठिकाणी 3 दिवसाचा यात्रोत्सव संपन्न होतो। यावर्षी 10 जानेवारी ते 12 जानेवारी 2020 दरम्यान हा यात्रोत्सव भरला होता। जवळपास 6 लाखावर भाविक भक्तांनी यात्रेकरूंनी 3 दिवसामध्ये खंडेरायाचं दर्शन कुलधर्म कुलाचार करून खंडेरायाची भक्तीपणाला लावलेली आहे। या यात्रोत्सवाचं नियोजन करताना तालुका प्रशासन, जिल्हा प्रशासन, त्याचप्रमाणे सर्व आजीमाजी विश्वस्त पदाधिकारी, ग्रामस्थ, मुंबईकर भक्तगण सर्वांच्या सहकार्यामधून या यात्रेचं सुनियोजन करण्यात आलं। सर्व प्रसिद्धी माध्यमं आणि सर्वांच्या सहकार्यामधून देवस्थानाची प्रसिद्धी मिळाली, त्यामधून देवस्थान वैभवाला आलेलं आहे आणि हा यात्रोत्सव अत्यंत आनंदामध्ये उत्सवामध्ये संपन्न करण्यासाठी सर्वांनी जे भक्तीनं सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांना धन्यवाद आणि सर्वांना शुभेच्छा आहेत। जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार। आमचं पोलीस प्रशासन असेल, महसूल प्रशासन, शासनाचे विविध विभाग, हे गावातील लोक, कोटण खंडोबाचं जे विश्वस्त आहे, विश्वस्त मंडळ, या सगळ्यांच्या सहकार्याने आणि विशेष करून ज्या काट्यांचे जे मानकरी आहेत, मानकरी, त्या मानकऱ्यांच्या सहकार्याने हा कोरठण खंडोबाचा 3 दिवसाचा उत्सव अतिशय
जल्लोषात साजरा होऊन त्याची आज सांगता झालेली आहे।